बेडरूमचा ब्लॉक मस्त आहे, फुल फर्निश्ड. काय फक्त एकदा भिंती घातलं की झालं. आता अभिनेत्री व्हायची लक्षणं आहे ती. खूप मोठं करिअर आहे त्यांचं, बघशील तू. मला काय वाटतंय रंगा, आधी आपल्या करिअरचा विचार करूयात का? तर आता असं काय केलं म्हणजे बापू कोऱ्या स्टॅम्प पेपरवरती सही करतील? हे शक्य नाहीये रे. यायला मी लहान असताना माझ्या प्रगती पुस्तकावर सुद्धा त्यांनी कधी सरळ सही केली नाही. मी त्यांची चार कामं केल्याशिवाय तर कोऱ्या स्टॅम्प पेपरवर ते काय घंटा सही करणार आहेत? ज्या गोष्टी सरळ मार्गाने होत नाहीत त्याच्या बळावर करतो आपण. म्हणजे काय करणारस तू? तू काही भलत चलत करणार नाहीयेस ना बापूंना? मारू बिरू नकोस त्यांना. नाही रे बाबा, फक्त धमकावणार आहे मी. तुमच्यासारख्या पुचाट मध्यम वर्गीयांना पुरेस असत हे. पण का सही करायची मी? तू म्हंटल की तू व्हायचं काय? तिच्या एवढं मोठं घर, घरासमोर अंगण आणि घरात राहायला टाळकी फक्त दोन, हे सगळं पाडून जबरा टॉवर बांधायला पाहिजे इकडे. माझ्यावर तिच्या कुठला सावित्रीने केलेला फ्लॉवर पॉट तोडतो तू? उभा जिंकतोय काय करता तुम्ही? चाकू आहे तो धार असते त्याला. कसली धार? असल्या चाकूने मी रोज दाढी करतो. त्याच्या कानाखाली मार. काय काय? चल त्याच्या कानाखाली मार. चल चल, तू नाही मारलंस ना तर जगण्या तुझ्या आईला. दादा माझ्या घरावर बुलडोझर फिरवतो काय रे कोंबडीच्या. आधीच गावातल्या टेकड्या, पोरांची खेळायची मैदानं गिळलीत, आता घराची अंगण पण सोडणार नाही गरी तुम्ही. चल कोंबडा कर कोंबडा. कोंबडा कर कोंबडा. हे बसून बसून समोरासमोर बोलूय की आपण जरा? चल कोंबडा कर. आणि नाही केलंस ना तर कोथळा बाहेर काढीन मी अफजुल खानासारखा. जी चल कर. बस खाली बस. नाही ते बस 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 खाली. चला चला दादा. शिक्षा ही भोगावीच लागणार आहे. अजून कायदा आणि सुव्यवस्था यांचा विचार करता तुला पोलिसांच्याच हाती देणं योग्य होईल असं मला वाटत. लाव पोलिसांना फोन. लाव फोन.
लाव ना फोन माझा. हॅलो पोलीसच ना, या आता. चाल चोर सोडून संन्यास आला पाहिजे. हो साहेब, अहो त्या बाप्या सदावर्तीला आत टाकायला पाहिजे, तुम्ही आम्हाला आत टाकले. बाप्या बाप्या, बापाच्या वयाच्या माणसाला एकेरी नावानं हाक मारतो का रे डुकरे? चाल चाल. अरे अशा संत अहिंसक मामानवाच्या घरात घुसतोस तू आरामखोर? वाघ माऱ्या, बापूंच्या नावानं मानपत्र तयार कर. त्यांच्यामुळं हा अट्टल फरारी आपल्या ताब्यात आला. अयो छायला जगण्या, या बाप्याला नक्की कुणी